हरे कृष्ण. आपण चालू करूया ना आता. मला वाटतं आपल्याला अर्धा तास किंवा जरा 20-25 मिनिटच मिळतील. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. मी हे शेअर करते स्क्रीन. आता स्क्रीन दिसते सर्वांना? हो, दिसते. काल बरीच जण मला वाटतं आली नव्हती. अक्षय तृतीया होती आणि रविवार पण होता. तर आता जस्ट एक आपण छोटा रिकॅप घेऊया 5 मिनिटात की आपण काल काय काय शिकलो. तर हा जो भक्ती तत्वान विषयी जी आपण अधिक माहिती जाणतोय, तर त्याबद्दलचं सगळी चर्चा झाली. त्याच्यामध्ये मी निंदाबद्दल आणि थोडं जास्त बोलले. श्रील प्रभुपादांचा जो व्ह्यू पॉइंट होता की आपण मंदिरात असताना भांडणं होतात, तर मग त्याबद्दल श्रील प्रभुपादांचं काय म्हणणं होतं त्याबद्दल मी थोडं जास्त सांगितलं. आणि मग त्याच्यानंतर हे मी तुम्हाला सांगितलं की काय केलं पाहिजे जिकडे श्रीकृष्णांची निंदा किंवा त्यांच्या भक्तांची निंदा होत असेल, तर आपण शास्त्रांच्या आधारावर जो माणूस निंदा करतोय त्याचा पराभव केला पाहिजे, अथवा आपण आपल्या जीवनाचा त्याग केला पाहिजे. हे दोन्ही जमलं नाही तर तिकडनं त्वरित उठून ती जागा सोडून गेलं पाहिजे. मग त्याच्यानंतर तिलक लावायचा, कंठीमाला घालायची, काल याच्याबद्दल आपण बोललो. आणि याचं महत्व काय आहे हे पण मी तुम्हाला सांगितलं.
त्याच्यानंतर श्री कृष्णाने जो हार घातलेला असतो किंवा त्याच्या चरण कमलांवर वाहिलेली फुलं किंवा तुळस याचं सुद्धा काल आपण थोडस सांगितलं. आणि याचं विस्तारावर जर तुम्ही बघितलं ना तर प्रत्येकाचं तुम्हाला काही ना काहीतरी शास्त्रामध्ये सिग्निफिकन्स देतो. आता प्रत्येकावर मला गोष्ट सांगत गेले तर मला वाटतं आणि 5-6 टर्न जरी झाले तरी आपला हा चॅप्टर होणारच नाही. मग अर्च विग्रहां समोर नृत्य करणे हे सुद्धा लीला कीर्तनामधला एक भाग येतो, जर भाव तो असेल तर. पण तो जर भाव नसेल तर मग त्याला ते आपल्याला म्हणता येत नाही की ते लीला कीर्तन आहे. मग त्याच्यानंतर आपण श्रीकृष्णांना प्रणाम करणे हे आपण बघितलं. मग विष्णू मंदिरात जाणे किंवा जेव्हा पालखी चालू असते तेव्हा आदराने आपण पालखीच्या मागे चालणे. मग प्रदक्षिणा घालणे, प्रदक्षिणा कशी घालायची याबद्दल मी थोडी माहिती दिली. मग अर्च विग्रहाची जी आपण पूजा करतो त्यांनी त्याचं फळ काय आहे. मग आपण जे श्री कृष्णांची सेवा करतो तर ती सेवा आपण कशी केली पाहिजे. जणू काही एक राजाच आपल्या घरी विराजमान आहेत आणि त्या राजाची तुम्ही कशी सेवा कराल तर त्याप्रमाणेच आपण श्रीकृष्णांची सेवा केली पाहिजे. आणि मग गाणं इकडे आपल्याला दिसतं की आपण जो जप करतोय तो आपण वेगवेगळ्या तऱ्हेने जप करता येतो. आता काही जर तुम्ही बघितले काही संत असतात ते खूप उत्तम उत्तम भजन गातात. भजनानी श्रीकृष्णाचं मन जिंकतात. आणि आता सुद्धा म्हणजे संत पण आता सुद्धा जर तुम्ही बघितलं तर मला आता पटकन ते शास्त्रीय संगीताचे पंडित जसराज आणि एक होते मला नाव नाही लक्षात येते, पण यांचं जरी तुम्ही वाचलं ना काय काय अनेक्डोट्स तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे कृष्णाबद्दल त्यांनी दिलेलं आहे की त्यांना कसा भास झाला की कृष्ण तिकडे आहे. तर इतकं श्रीकृष्णांना गाणं इतकं प्रिय आहे की गात असताना सुद्धा आत्ताच्या म्हणजे या कलियुगातल्या लोकांना सुद्धा श्रीकृष्णांचा दृष्टांत झालेला आहे. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला स्वामी हरिदासची गोष्ट सांगितली आणि म्हणजे आपल्याला लक्षात येतं की श्री कृष्णांना गाणं अतिशय प्रिय आहे. मग संकीर्तनचे मी प्रकार सांगितले, नाम संकीर्तन, लीला संकीर्तन, गुण संकीर्तन. हा आणि जप जप जो आहे तो आपण असा करायचा असं आपल्याला शिल प्रभुपादांनी सांगितलं की तोंडानी नाम उच्चारायचं आणि ते कानानी ऐकायचं किंवा तोंडानी मंत्र उच्चारायचा, कानानी तो ऐकायचा. आणि तो इतका म्हणजे जोरात म्हणायला पाहिजे की आपल्याला ऐकू येईल इतपत, जरी खूप जोरात म्हटला नाही तरी. तर जप जो आहे तो आता आपल्याला या कलियुगाचा तो युग धर्म आहे. तर तो आपण खूप मन लावून मन एकाग्र करून केलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने इकडे आपल्याला माहिती मिळते की आपण काय काय केलं पाहिजे. आणि हे जे सगळं जेव्हा आपण करतो तेव्हा तुमच्या लक्षात येईल की कुठेतरी तुमचं जे मन पहिलं एकाग्र नव्हतं, इकडे तिकडे भटकते, आता मात्र मन तुमचं छान नामावर एकाग्र झालंय, छान तो फोकस आलेला आहे. तर
हे खूप महत्वाचं आहे की आपल्याला फोकस आला पाहिजे. आता इकडे हा आता शेवटचा भाग आहे विज्ञपती. म्हणजे आपण म्हणूया जर इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करायचं असेल तर त्याला आपण म्हणूया पर्सनल प्रेयर. म्हणजे आपण जी प्रार्थना करतो, वैयक्तिक प्रार्थना जी करतो त्याला विज्ञपती असं म्हणतात. आणि या प्रार्थनेमध्ये आपण काय करतो, आपण आपली जी भावना आहे, आपले जे सेंटिमेंट्स आहेत ते कृष्णापर्यंत पोचवतो. तर म्हणजे आपले सेंटिमेंट्स म्हणजे एकतर भौतिक नसले पाहिजेत. असं नाही की मला अमक्याचा त्रास होतोय, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. ही प्रेयर नाहीये. ही प्रार्थना नाहीये. विज्ञपती म्हणजे आपला जे कृष्णावर प्रेम आहे किंवा आपला जो भाव आहे तो जेव्हा आपण एक्सप्रेस करतो त्याला विज्ञप्ती म्हणतात. विज्ञप्ती, सॉरी, विज्ञपती नाही. जरा इंग्लिश टू मराठीमध्ये जरासा गोंधळ होतो ट्रान्सलेशन मध्ये. विज्ञप्ती. तर आता इकडे जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा ही प्रार्थना 3 प्रकाराची असते. तर कुठली आहे? 3 प्रकार म्हणजे 3 प्रकारे आपला भाव आपण कृष्णापुढे मांडू शकतो. एक म्हणजे संप्रार्थनात्मिका, दुसरं दैन्यबोधिका आणि तिसरं लालसामयी. तर आता इकडे संप्रार्थनात्मिका म्हणजे आपलं जे कृष्णा प्रती जे स्पॉन्टेनियस प्रेम आहे ते आपण एक्सप्रेस करतो. ते आपण श्री कृष्णाला आपण एक्सप्रेस करतो. आणि हे कुठे दिलंय? हे पद्मपुराणात दिलेलं आहे, संप्रार्थनात्मिका. तर संप्रार्थनात्मिका इकडे पद्मपुराणात त्यांनी दिलंय की ज्याप्रमाणे एखादी तरुण मुलगी ही तरुण मुलाकडे स्पॉन्टेनियसली आकर्षित होते, किंवा तरुण मुलींकडे आकर्षित होतात, त्याचप्रमाणे माझं मन तुझ्याकडे अगदी त्याच तीव्रतेने आकर्षित होते. तर हे जे स्पॉन्टेनियस अट्रॅक्शन असतं किंवा नॅचरल आकर्षण जे आहे याला आपण म्हणू शकतो की ही झाली परफेक्ट स्टेज ऑफ डिवोशन किंवा परफेक्ट स्टेज ऑफ सेल्फ रिअलायझेशन. तर हे पद्मपुराणात आले. मग दैन्यबोधिका. दैन्यबोधिका म्हणजे इकडे हे सुद्धा पद्मपुराणातच आलेलं आहे. तिकडे आपण काय एक्सप्रेस करतो, आपण काय सांगतो श्री कृष्णाला की मी अगदी तुच्छ जीवात्मा आहे, अगदी मी इनसिग्निफिकंट आहे आणि माझ्यासारखा दुसरा कुठलाही पापी नाही. बघा आता इकडे जेव्हा आपण हे अपराध 8व्या अध्यायात अपराध किती आहेत हे वाचले तर आपल्याला असं वाटतं की नाही आपण किती महाअपराधी आहोत. तर काही जणांच्या मनामध्ये, काही भक्तांच्या मनामध्ये हे येतं की कृष्णा, माझ्या इतकं पापी दुसरं कोणीच नाहीये. आणि जर तुम्ही बघितलं तर बऱ्याच संतांच्या कवितामध्ये किंवा त्यांची जी रचना असते त्यात असतं ना की मी पतित आहे मला पावन कर. तर तुम्हाला वाटतं का की संत हे खरेच पतित आहे, हे सारखे दुसऱ्यांचा अपमान करतात, दुसऱ्यांना फसवतात, किंवा दुसऱ्यांवर करुणा नसते? तुम्हाला वाटतं का की खरोखर संत पतित आहेत? सांगा बरं मला. नाही. नाही. मग त्यांच्यामध्ये हा जो भाव आहे त्याला म्हणतात दैन्यबोधिका. म्हणजे दैन्य भाव जो आहे तो त्यांच्या प्रार्थनेत, त्यांच्या रचनेमध्ये तो दिसून येतो.
त्यांना वाटतं की कृष्णा माझ्यासारखा दुसरा कुठलाही जीवात्मा पापी नाहीये, म्हणून तू माझ्यावर करुणा कर, प्लीज हॅव मर्सी ऑन मी, प्लीज गिव्ह मी युअर मर्सी. हा, असं त्याला वाटतं. आणि मग त्याला काय वाटतं, त्याला लाज वाटते की मी इतका पापी आहे, आणि जेव्हा मी तुझ्याकडे येतोय, मी का येतो, मी इतका पापी आहे, तुझ्याशिवाय माझी पाप कोण धुवून टाकेल, अशा भावाने हा माणूस श्रीकृष्णांची प्रार्थना करतो. म्हणजे अगदी तो काय करतो, श्रीकृष्णाला म्हणतो, श्रीकृष्णा मला माफ कर रे, मी खूप खूप पापी आहे, मी इतके पाप केलेले आहेत की तुम्ही कोणी ते व्यंकटेश स्तोत्र वाचलंय का? तर त्याच्यामध्ये स्टार्टिंग मध्ये असं लिहिलेलं आहे की मी खूप पापी आहे, मी इतके पाप केलेले आहेत की समजा जर सागराचा एक म्हणजे इंक, सागर हे इंक बॉटल असेल, हा, एक शाईची बाटली असेल, आणि मी लेखणी तयार केली आणि त्या लेखणीने मी पृथ्वीवर लिहित गेलो माझी पाप, तर शाई सुद्धा संपेल आणि पृथ्वी कमी पडेल आणि लेखणी पण कमी पडेल. म्हणजे इतकं त्याला वाटतंय की मी पापी आहे. तर अशा तऱ्हेने हे दैन्यबोधिका असं असतं. मग खरोखर आपण पाप केलं असेल तर मग आपण जाणून घेतलं पाहिजे की मी हे पाप केलंय आणि मी परत पुढे ही तरी चूक करणार नाही, असं ठाम घेतलं पाहिजे. आणि मग तिसरं जे आहे त्याला म्हणतात लालसामयी. हे नारद पंचरात्र या पुस्तकातून, या पुराणातून घेतलेलं आहे. जेव्हा याच्यामध्ये जो जीवात्मा आहे त्याला स्पिरिच्युअल परफेक्शन हवंय, आणि ही खूप ऍडव्हान्स स्टेज आहे. म्हणजे हा जो भक्त आहे हा शुद्ध भक्त आहे, आणि तो शुद्ध भक्त काय सांगतोय की हे कृष्ण, तू मला मला तुझं पर्सनल अटेंडंट व्हायचं आहे, आणि मला चामराने तुला सुंदर वारा द्यायचा आहे, किंवा सुंदर पंखा, म्हणजे पंखानी असे आपण जेव्हा फॅन करतो तेव्हा त्याप्रमाणे जेव्हा मी तुला वारा देईन तेव्हा तू मला सांगितलं पाहिजे, जरा जवळ उभं राहा, जरा लांब उभं राहा, असं हातात धर. तर अशा तऱ्हेने तुम्ही मला सांगितलं पाहिजे, ज्या तऱ्हेने मी अगदी योग्य वारा तुम्हाला देऊ शकेन. एक मिनिट. सॉरी, मी हे बंद ठेवलं होतं. तर लालसामयीमध्ये जो जीवात्मा आहे त्याला आपली जी स्वरूप स्थिती आहे त्या स्वरूप स्थितीची जाणीव झाली असते, आणि त्या स्वरूप स्थितीमध्ये त्याला परफेक्शन हवं असतं. तर त्यासाठी तो
अशा तऱ्हेने प्रार्थना करतोय की जर आता तो पर्सनल अटेंडंट असेल, जसं इकडे उदाहरण दिलंय, तर तो श्रीकृष्णांना सांगतो की परफेक्टली मी तुझी सेवा मला करायची आहे, तर तुम्ही मला गाईड करा, मी कशी सेवा करायची आहे. तर ही अशी प्रार्थना असते विज्ञप्तीमध्ये. 3 तऱ्हेच्या या प्रार्थना असतात. तर मग अशी जी प्रार्थना आहे, तर आपण बघितलं तर रघुनाथ दास गोस्वामी हे एक कृष्ण लीलेमध्ये ते गोपी होते आणि ते श्रीमती राधा राणीचे सेवक होते आणि ते खूप इंटिमेट होते. इंटिमेट सेवा होती त्यांची. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण सेवा करतो, त्या सेवेमध्ये आपल्याला परफेक्ट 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 व्हायचं आहे आणि आपल्याला लक्षात आलं पाहिजे त्या परफेक्शनसाठी जेव्हा आपण रडतो की मला सेवेमध्ये परफेक्ट व्हायचं आहे, तर तो जो इगरनेस असतो की मला परफेक्ट व्हायचं आहे, त्याला म्हणतात लौल्यम. आणि आता जसं आपल्याला सिनेमा बघायचा आहे, तर आपण काय करतो, तिकीट काढतो आणि सिनेमा बघायला जातो. पण इकडे जर आपल्याला हायेस्ट परफेक्शन हवं असेल, तर त्याची किंमत म्हणजे काय, की तुमचे अश्रू, म्हणजे लौल्यम, की तुम्ही किती इगर आहात, तुम्हाला काय हवंय. तर असं त्यांनी म्हटलेलं आहे की आपल्याला लक्षात आलं पाहिजे की या भौतिक जगामध्ये एन्जॉय करण्यासारखं कुठलीच गोष्ट नाहीये आणि जी एन्जॉयमेंट आहे ती खरी एन्जॉयमेंट फक्त स्पिरिच्युअल वर्ल्ड मध्ये आहे, आध्यात्मिक जगात आहे. आणि त्याच्याकडे मला श्रीकृष्णांकडे रिकनेक्ट व्हायचं आहे. आणि अशा तऱ्हेने हे जे जो इगरनेस आहे, दॅट इज द प्राइस टू एंटर गोलोक वृंदावन. म्हणजे जो इगरनेस आहे, इकडे आपण सिनेमा बघितला, 200 रुपयाचं तिकीट, 2000चं तिकीट काढलं की आपण जातो. इकडे तसं नाहीये. आपल्यामध्ये सुद्धा काही क्वालिटीज पाहिजे, आपल्यामध्ये तो इगरनेस हवाय. तर असं. आणि इकडे आपल्याला लक्षात येतं की आपल्याला असं करता येत नाही की एका हाताने आपण भौतिक जग धरलेलं आहे आणि दुसऱ्या हाताने आध्यात्मिक जग धरलेलं आहे, असं नाही. आपल्याला दोन्ही हाताने आध्यात्मिक जग पकडावं लागतं. दोन्ही हात आपले वर गेले पाहिजेत श्री कृष्णांसाठी. तर तेव्हाच श्रीकृष्ण सुद्धा आपला जो भाव आहे तो रेसिप्रोकेट करतात. तर बाकी मटेरियल कॅल्क्युलेशन कितीही तुम्ही कराल, ती व्हॅल्यू नाही आहे गोलोक वृंदावनात जाण्यासाठी. आपल्याला मटेरियल कॅल्क्युलेशननी गोलोकात जाता येत नाही. फक्त जी किंमत आहे गोलोकात जाण्यासाठी, ती म्हणजे लौल्यम किंवा एक्सेसिव्ह इगरनेस टू सर्व अँड नीट कृष्णा, हे आपल्यामध्ये हवंय. मग त्याच्यानंतरच हे समजलं तुम्हाला? संप्रार्थनात्मिका, हो दैन्य माताजी. हो माताजी, समजलं. आता जो 36वा पॉइंट आहे, तो म्हणजे की आपण ज्या एक मिनिट, रिसायटिंग नोटेबल प्रेयर्स, काय आहे इकडे मराठी, स्तवपाठ. स्तवपाठ असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आता स्तव म्हणजे काय, आता इकडे त्यांनी सांगितलंय की भगवद्गीता मध्ये जो 11वा अध्याय आहे
किंवा गौतमी या तंत्रामध्ये सुद्धा म्हणजे जवळजवळ प्रत्येक श्लोक ही एक प्रार्थनाच आहे. आणि श्रीमद भागवतम मध्ये सुद्धा खूप खूप प्रार्थना आहेत. तर एखाद्या भक्तानी काय केलं पाहिजे, रोज त्या मधल्या प्रार्थना कुठल्याही तुम्हाला जो डिवोटीचा मूड आवडेल त्याप्रमाणे तुम्ही चूज करायचे आणि त्या प्रार्थना तुम्ही रोज म्हणायच्या. तर हे जे मी तुम्हाला सांगितलं होतं ना, की जेव्हा आपण एखाद्या शुद्ध भक्तानी जी प्रार्थना म्हटलेली आहे ती प्रार्थना जेव्हा आपण म्हणतो तेव्हा काय होतं, मी सांगितलंय तुम्हाला, आठवतं का? एका गाईचं आणि वासराचं उदाहरण देऊन सांगा बरं मला. कोण सांगू शकेल? लक्षात नाही. मी सांगितलेलं की आता समजा जर एक गाय आहे आणि तिचं दूध काढायचंय, तर मग ते काय करतात, गावामध्ये तिचा वासरू समोर आणून ठेवतात आणि वासरूकडे बघितल्यावर ती गाय दूध देऊ लागते. हे उदाहरण सांगितलेलं आठवतं? हो, नाही, माहित नाही, काहीतरी बोला. हा, उदाहरण आठवतं पण त्यातून काय शिकवण बरं. घेतली ते नाही आठवत. तर असं पूर्वी माणसं करत असे की जे शेतकरी होते किंवा जे डेअरी बिझनेस करायचे, की गाईच्या समोर वासरू ठेवायचं, मग ती गाय खूप दूध देत असे. आत्ताच्या युगामध्ये काय चाललंय, ते हॉर्मोन्स इंजेक्ट करतात आणि मग ती गाय दूध जास्त देते. तर तेव्हा ते असं करत होते, वासराला समोर ठेवत होते. आता समजा जर असं झालं की एखाद्या गाईचं वासरू गेलं, तर ते काय करायचे, एक त्या वासराची कातडी काढायचे आणि एक डमी वासरू तयार करायचे आणि त्याच्यावर ही कातडी घालायचे आणि गाईला वाटायचं खरंच हे आपलंच वासरू आहे आणि ती दूध द्यायची. त्याचप्रमाणे आपण सुद्धा जेव्हा प्रार्थना करतो, जेव्हा आपण प्रार्थना त्या स्पेसिफिक मूड मध्ये करतो, जी एका शुद्ध भक्तानी म्हटलेली आहे, ही जेव्हा प्रार्थना आपण करतो, तेव्हा कृष्ण आपल्याकडे कसं बघतो, ती गाय जसं त्या वासराकडे बघते आपल्या. मग आपण खरं म्हणजे आता भक्त प्रल्हाद यांनी अनेक प्रार्थना केलेल्या आहेत नरसिंह देवाना, पण तेव्हा आता आपण भक्त प्रल्हाद नाही आहोत, पण आपण त्यांच्याच प्रार्थना म्हणतोय. मग आपल्याकडे नरसिंह देवांची तशीच कृपा होईल जशी प्रल्हादांवर झाली. म्हणजे ते हे बघत नाहीत, मग ते इतके करुणासागर असतात की ते म्हणतात की हो, अरे वा, ही माझ्या शुद्ध भक्तानी प्रल्हादानी म्हटलेली प्रार्थना आहे आणि तीच प्रार्थना किती तन मन लावून ही हा एक भक्त म्हणतोय. अरे वा, अरे वा. म्हणजे त्यांना सुद्धा, श्रीकृष्णांना सुद्धा आनंद होतो, नरसिंह देवांना सुद्धा आनंद होतो आणि तुम्हाला तोच फायदा मिळतो. म्हणून इकडे दिलेला आहे की स्तवपाठ, रिसायटिंग नोटेबल प्रेयर्स, हे खूप महत्वाचं आहे. आणि त्यांनी उदाहरण दिलंय भगवद्गीता अध्याय 11 गौतमी या तंत्रा. तर गौतमी या तंत्रामधली जी आपण रोज प्रार्थना म्हणतो, ती म्हणजे ओम अज्ञानतिमिरांधस्य, ही त्या याच्यातली प्रार्थना आहे. तर अशा तऱ्हेने आपण जेव्हा प्रार्थना म्हणतो तेव्हा श्रीकृष्ण आपल्याकडे त्याच शुद्ध भावाने बघतात जसं ते त्यांच्या शुद्ध भक्ताकडे बघतात, अगदी प्रेमाने. तर हे खूप महत्वाचं आहे. आणि त्यांनी असं दिलंय, स्कंद पुराणात दिलेलं आहे,
इंग्लिशमध्ये वाचते मी. डिवोटीज whose tongues are always decorated with abundance of jewel-like praise to Lord Krishna are respected and worshipped by great sages, perfected beings and devatas. तेच इकडे दिलेलं आहे, परंतु हे जे आलेलं आहे हे स्कंद पुराणातून आलेलं आहे. मी तो संस्कृत श्लोक वाचते. श्री कृष्ण स्तव रत्नौघैर येषां जिह्वात्व अलंकृता नमस्य नमस्या मुनी सिद्धानां वंदनीया दिवौ कशाम, असं त्यांनी दिलेलं आहे की ज्यांची जिव्हा ही कृष्ण प्रार्थनेने किंवा कृष्णाप्रती जी स्तुती आहे त्यांनी जेव्हा अलंकारित होते तेव्हा हे श्री कृष्णांना खूप आवडतं. आणि अशी जी आहेत माणसं ते जे शुद्ध जीवात्मे आहेत, देवता आहेत, ऋषीमुनी आहेत, त्यांच्याकडून सुद्धा त्यांना आदर मिळतो. बरं, आणि नरसिंह पुराणात पण दिलेलं आहे. मी आता इंग्लिश ट्रान्सलेशनच वाचते. वन हू प्रेजेस मधुसूदना with stotras and stavas in front of his deity form is freed from all sinful reaction and attains Vaikuntha Loka. आणि तुम्हाला असं जर वाटत असेल की हे त्यांनी दिलेलं आहे, हे तितकं नाहीये खरं, म्हणजे तुम्हाला असं वाटतं का हे जे दिलेलं आहे की असं डाऊट आहे का तुमच्या मनामध्ये की हे खरं आहे किंवा खरं नाहीये? सांगा बरं मला. हो, नाही, काहीतरी बोला. नाही माताजी. हा, तर आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की मी आता मध्ये लेक्चरला गेले होते राधा गोपीनाथ मंदिरामध्ये. तर तिकडे ते आचार्य होते, तर ते सांगत होते. तर ते असं म्हणत होते की एक त्यांनी ते जेव्हा मंदिरात संन्यासी म्हणून राहायला गेले तेव्हा त्यांना पहिली सेवा जी दिली होती ती चरणामृत सगळ्यांना द्यायची. आणि ते म्हणाले तिकडे एक म्हातारे गृहस्थ रोज यायचे. त्यांचं नाव होतं बजाज. आणि ते त्यांचा एक नियम होता, ते रोज 2 फळं आणायचे. एक फळ तिकडे एक संकीर्तन प्रभूजी म्हणून होते त्यांना फळ द्यायचे आणि एक फळ कृष्णासाठी असायचा. हा त्यांचा नियम त्यांनी कधीच चुकवला नाही. आणि समजा जर त्यांना येता आलं नाही तर काय व्हायचं की ते आपल्या ड्रायव्हरला नाही तर आणि कोणाला नोकराला वगैरे पाठवायचे. पण त्यांनी एक दिवस आपला नियम चुकवला नाही. 2च फळं रोज ते घेऊन यायचे. तर ते तिकडे आल्यानंतर ते हे आचार्य म्हणायचे ते कधीतरी आपल्या बरोबर बोलायचे आणि ते अगदी 3-4 मिनिटं कृष्णाच्या समोर उभं राहायचे, एक 3-4 मिनिटं बसायचे आणि मग जायचे. मग त्याच्यानंतर ते म्हणाले की त्यांना आणि एक सेवा दिली होती, ती म्हणजे श्रीकृष्णांसाठी फुलं आणायची. तर हे आचार्य जे होते हे दादर फुल मार्केट जे आहे तिकडनं खूप फुलं घेऊन रोज मंदिरात येत असे.
आणि मग नरसिंह चतुर्दशी आली होती. तर तिकडे कसं कुठल्याही टेम्पल मध्ये असतात तर 2 सेट्स लागतात. एक सकाळचा सेट हारांचा आणि एक संध्याकाळचा सेट. तर त्या दिवशी त्यांना काय वाटलं, नरसिंह चतुर्दशी होती, तर त्यांना असं वाटलं की आपण 2 एक्स्ट्रा सेट्स घेऊया हारांचे. आणि त्यांनी 2 सेट्स घेतले एक्स्ट्रा. आणि मग नरसिंह चतुर्दशी होती, खूप अगदी फेस्टिव्ह अटमॉस्फिअर होतं. आणि तिकडे जर तुम्ही राधा गोपीनाथ मंदिर जे आहे तर त्याचं जे खालचं जे कंपाऊंड आहे तिकडे ऑल अराउंड त्यांनी आता श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला तर ती छान मूर्ती आहे. एकीकडे नरसिंह देवांची हिरण्यकश्यपूचा वध करतानाची आहे, एकीकडे रासलीला आहे, एकीकडे व्यासदेव बसलेले आहे. तर अशा वेगवेगळ्या ज्या श्री कृष्णांच्या 10व्या स्कंदामध्ये ज्या ज्या त्यांनी लीला केल्या, असुरांना मारलं, तर त्या सगळ्या अशा ऑल अराउंड त्या मूर्त्या आहेत. तर मग नरसिंह चतुर्दशीच्या दिवशी जी नरसिंह देवांची जी मूर्ती आहे ती मूर्ती जाऊन मेन टेम्पल मध्ये ते ठेवतात. आणि मग त्या मूर्तीला सुद्धा हार वगैरे घालतात, लोक दर्शन घेतात, असा तिकडचा नियम आहे. तर मग नरसिंह चतुर्दशी होती आणि तितक्यात त्यांना ते खाली जात होते आणि हे संकीर्तन प्रभू वर जात होते. तर संकीर्तन प्रभूजींनी या आचार्यांना विचारलं की तुम्ही तुमच्याकडे एक सेट एक्स्ट्रा हार आहेत का? तर यांनी विचारलं का, तर त्यांना वेळ नव्हता सांगायला. त्यांनी सांगितलं की मला लगेच तो हार दे म्हणून. आणि मग ते हार घेतला त्यांनी. जो डेटीचा हार होता तो घेतला आणि मग यांनी जो नवीन सेट हारांचा आणला होता तो त्यांनी त्या अर्च विग्रहाला घातला. आणि हे असं झालं आणि ते गेले. आणि मग काही दिवसांनी त्या संकीर्तन प्रभूजींचा यांना मेसेज आला की असे असे एक गृहस्थ आपल्या ओळखीचे गेलेले आणि त्यांचे आता दिवस आहेत, तर तुम्ही तिकडे संकीर्तन करायला जा. आता हे सिनियर होते, ज्यांनी या आचार्यांना सांगितलं. मग हे म्हणाले ठीक आहे, आता नाही तर म्हणता येत नाही, म्हणून हे तिकडे गेले हरे कृष्णा महामंत्राचं कीर्तन करण्यासाठी. आणि हे तिकडे गेले आणि गेल्यावर त्यांना हे जे बजाज आहेत यांचा फोटो दिसला, त्यांना हार घातलेला. आणि हे त्यांच्या घरी कधीच आले नव्हते किंवा ते कुठे राहतात, काय राहतात ते माहित नव्हतं. आणि मग ते आले, तिकडे संकीर्तन वगैरे केलं. ते सगळं झाल्यानंतर त्यांचा मुलगा आणि त्यांची सून यांच्याकडे बोलले. तर ते म्हणाले की असं असं यांचं निधन झालं आणि ते रोज तुमच्या या इस्कॉन मंदिरात येत असे. इस्कॉन मंदिरात आल्यानंतर ते पहिल्यांदा तिकडे खाली जो नरसिंहांचा विग्रह आहे तिकडे 5 मिनिटं उभं राहून ते काहीतरी पुटपुटायचे, पण ते काय बोलायचे आम्हाला माहित नाही. आणि ते झाल्यानंतर ते वर जायचे, श्री श्री राधा गोपीनाथांचं दर्शन घ्यायचे, 5 मिनिटं बसायचे आणि माळ ओढायचे. ती पण माळ इतकी फास्ट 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 ओढायचे, म्हणजे काही काही जण हरे कृष्ण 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 अशी फास्ट ओढायचे, पण ते यायचे. आणि 2 फळांचा नियम त्यांनी शेवटपर्यंत ठेवला होता, शेवटच्या दिवसापर्यंत. आणि असं झालं की आदल्या दिवशी काय वाटलं, या आचार्यांना त्यांनी हारांचे 2 सेट घेतले आणि त्यांना बरोबर ते संकीर्तन प्रभूजी भेटले आणि तो हार त्यांच्या, जो नरसिंह देवाना हार घातला होता तोच हार त्यांनी त्यांच्या घरी पोचवला, त्यांना हार घातला. आणि मग हे नरसिंह चतुर्दशीच्या दिवशी दुपारी 12ला गेले. आणि दुपारी 12 वाजता नरसिंह देवांचा आविर्भाव झाला, म्हणजे त्यांचा अपिअरन्स दुपारी 12 वाजता झाला. आणि हिरण्यकश्यपूचा वध त्यांनी संध्याकाळी केला.
हा म्हणजे जेव्हा सूर्योदयही नाहीये सूर्यास्तही नाहीये असा जो डस्क टाइम असतो त्या वेळेला त्यांनी हिरण्यकपशूचा वध केला. तर अशा तऱ्हेने हे जे इकडे लिहिलेलं आहे ना आणि हे जे आपण वाचतोय की तुम्ही वन हू प्रेजेस मधुसूदना विथ स्तोत्रास अँड स्तवास इन फ्रंट ऑफ हिज डेटी फॉर्म is spread from all sinful reactions and attains वैकुंठ लोका. तर ते म्हणत होते की विदाउट अ डाऊट की ते नरसिंह देवांच्या लोकावर गेले, वैकुंठ लोकामध्ये गेले. हे पूर्णपणे मी तुम्हाला अगदी खात्रीने सांगू शकतो. तर अशा तऱ्हेने हे जेव्हा आपण प्रेयर्स म्हणतो तेव्हा हे जे असे परिणाम आहेत इकडे जे काही दिलेलं आहे ते विदाउट अ डाऊट एकदम खरं होतं. आणि त्यांनी बघा फक्त 2 फळं देत होते ते, पण तो नियम त्यांनी मोडला नाही आणि किती प्रेमाने ते देत होते. तर आपल्याला सुद्धा हे या काही गोष्टी आहेत या शिकण्यासारख्या आहेत. बरं, आता मी जरा बंद करू का, कारण 3:30ला परत आमचा क्लास आहे. ते तुम्ही सर्वजण भक्तिवृक्षामध्ये आहात का? आहोत माताजी. आहे ना, चालू आहे ना तुमचा पण? हो हो. बरं बरं. मग आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का याच्यावर? एक विचारायचं होतं माताजी. हा